निघाला त्याचे अर्धे पैसे पण निघाले नाही। कांदा उत्पादक शेतकरी तुम्ही पाहताय काय हाल, म्हणजे कशा पद्धती कांदा निर्यात बंदी केली म्हणून बांगलानं संत्रा घेणं बंद केलं, दुहेरी तलवार आमच्या अंगावर शेतकऱ्यावर चालली। संत्रा उत्पादक शेतकरी मेला, कांदा उत्पादक शेतकरी मेला। सरकारचं या सगळ्या लक्षाकडे पाहिजे तेवढं लक्ष नाही, त्याचं मी निषेधही करतो। कारण शेतकरी जगला तरच देश जगू शकतं, तो कुठल्याही जातीचा धर्माचा असू दे, शेतकरी या देशाचा कणा आहे आणि त्यासाठी जे काही करता येईल, ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं आम्ही करू। आपण जर बघितलं तर काल त्यानंतर मी अंबडला जालन्याला सभेला गेलो होतो, मात्र हा राजीनामा दिला, बाहेर कसं आलं नाही, कोणाला याबद्दल समजलं? मला वाटते या सगळ्या बाबतीवर मी 20 फेब्रुवारी बोलू, सगळं काय असेल सगळी कसं आहे का। आमच्या बोलण्यानं अधिक तेळ निर्माण होऊ नये किंवा समाजामध्ये काही वाईट होऊ नये या विचारानं चालणारा मी आहे। आम्ही शेतकऱ्यासाठी तिखट बोलू पण जातीमध्ये कुठेतरी तेळ निर्माण होईल असं वाईट बच्चूकुळ आयुष्यात कधी बोलणार नाही, त्याचा विचार करूनच आम्ही समोर पावलं ठरतो। लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा।